कच्ची लिंब आणायची, अशी कच्ची म्हणजे एकदम पिकलेली नाही आणायची, याच्यापेक्षा पण जरा हिरवी भेटलीत ना, हिरवीगार अशी आणायची शिवून. आणि याने ही बारीक कापं काढून हे मी सुकवली उन्हामध्ये. म्हणजे याला म्हणजे 5-6 उन्हं लागतात अशी, म्हणजे आपल्याला अशी कुरकुरीत झालीत ना, चुरचुरीत अशी, तर समजून जायची की ती सुकलीत. अशी कुरकुरीत होईपर्यंत ती सुकवायची. आता इकडे कसं जास्त ऊन नसतं ना मुंबईला, कसं कुठे ऊन असेल तिकडे ठेवायला लागतो. अशी करायची. आता तुम्हाला मी कापं काढून दाखवते. अशी पातळ कापं काढायची एकदम, कारण ही कापताना मी दाखवली नाही आहे. आणि अशी लाईनीमध्ये घेऊन सुकवायची. म्हणजे पसरून अशी घ्यायची आणि ताटामध्ये सुकवायची प्लास्टिकवर. आता काय तुम्ही कापं बघून आहे ना, तुम्ही समजूनच जाल की अशी पातळ कापं काढायची. उन्हात आणून हे तांबट. आता आपल्याला ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची पावडर बनवायची आहे, म्हणजे लिंबूची पावडर, लेमन पावडर बोलतात ना, तशी आपल्याला पावडर बनवून ठेवायची. अशी लिंबाची मस्त पावडर बनवून घेतली आहे. म्हणजे एकदम बारीक नाही झाली, पण याची आपण आहे ना लिंब सुकवून पावडर बनवून ठेवायची. कधी समजा आपल्याला लिंबू सरबत जरी प्यायचं असेल ना, तर 1 चमचा टाकून आहे ना आपण ढवळून चांगलं साखर टाकून मीठ टाकून असं लिंबूचा ज्यूस पण आपण करू शकता. आता आपल्याला लिंबू जर कशामध्ये वापरायचं असेल ना, तर त्याच्यामध्ये अशी अर्धा चमचा पाव चमचा अशी पावडर घ्यायची लिंबाची आणि आपण वापरायची. कशामध्ये पण लिंबू आपल्याला लागतो ना, तेव्हा आपण ही पावडर अशी थोडी वापरू शकता अशी घेऊन. आणि लिंबूचा सरबत सुद्धा ज्यूस आहे ना, आपल्याला लिंबू नाही टाइमवर भेटला ना, तर 1 चमचा पावडर घ्यायची आणि ग्लासामध्ये ओतायची, साखर मीठ टाकायचं, ढवळून आहे ना गाळून लिंबूचा ज्यूस प्यायचा मस्तपैकी. आता तुम्ही पण लिंबू आणून, कच्चे लिंबू आणून सुकवून आहे ना अशी पावडर बनवून ठेवा. एकदम मस्त छान झाली आहे. हे टोमॅटो आहे, जी टोमॅटो आहेत ना, ही टोमॅटो आहेत. 1 किलो टोमॅटो आहे. 1 किलो टोमॅटो आहे ना, मी कापून अशी उभी चिरून फुलासारखं त्याचं काही करून मी उन्हामध्ये सुकवायला ठेवलेली. आणि ते आहे ना 8-9 दिवस असे लागतात त्याला सुकायला. पण हे आता सुकून आहे ना 1 किलोची टोमॅटो बघा किती थोडीशी झाली आहे. म्हणजे एकदम कडकडीत अशी सुकवायची. आता मी ती अशी तोडून घेतली आहे, एकदम कुरकुरीत झाली आहेत. आता मी मिक्सर लावून तुम्हाला दाखवते पावडर बनवून. हे मी 1 किलो टोमॅटो सुकवून आहे ना त्याची पावडर बनवली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असता की 1 किलो टोमॅटो म्हणजे 11 टोमॅटो होती, आणि आता समजा आपण भाजीमध्ये 2 टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहे, तर आपण याची पावडर किती घ्यायची हा प्रश्न पडेल. तर काय करायचं, म्हणून मी तुम्हाला 1 किलोचा हिसाब पहिला सुकवून दाखवला. म्हणजे आपल्याला 1 टोमॅटो वापरायचा असेल ना, तर हा बघा, हा चमचा एवढी पावडर घ्यायची 1 टोमॅटोची. आणि आपल्याला 2 टोमॅटो वापरायची असेल ना, तर हे आपल्याला हे 2 चमचे, म्हणजे 1 चमचा फुल नाही भरलाय, म्हणजे पावणा चमचा झालाय. एवढी 1 चमचा टोमॅटोची पावडर झाली एकाची. अशा हिसाबाने आहे ना, तुम्ही पावडर केलेली घरामध्ये असेल ना अशी कराल, तेव्हा असं हा हिसाबाने आपण पावडर वापरायची. 2 टोमॅटो घ्यायची भाजीमध्ये तर 2 चमचा पावडर घ्यायची. अशा हिसाबाने ही अशी पावडर वापरायची. त्याच्यासाठी मी तुम्हाला हे असे वाटे छोटे छोटे करून दाखवले. म्हणजे 11 टोमॅटोचे 11 वाटे करून दाखवले. म्हणजे 1 टोमॅटोची पावडर एवढी बनते. अशी तुम्ही पण आता उन्हामध्ये सुकवा आणि चांगला उन्हाचा फायदा करून घ्या मस्तपैकी.